अरे 3 जण वो इनने 3 जण आले डायरेक्ट. प्लेयर आले. गाडीवाला कुठे गेला का? दोघी मारले का? सगळे मारले? काय झालं? Please recall me. Help! कुठे आहे? Defend the. मध्ये येऊ ते. Please recall नाही me. दिसत आहे मला. बस मिंदेला इकडून तिने ता काढले त्याने मुंडी. Help! किती जण आहे? तीनच जण आहे रे. मरला का तो पूर्ण? मरला का तो पूर्ण? ठीक आहे इकडे मी ना प्लेयर पाहिजे. गाडी गेली की बसवता येते का? रिकॉल. Please recall me. त्यामुळे एक साला Marked a location. लोकलच्या घरामध्ये माहित करून ओढला. येतोय का? हा वेगळा. हे बाय आले. हा बालू आला. गेलाय. शत्रू पुढे आहे. आला बालू आहे. इथं जाई. आला ये इकडे. देता येईल का पण? काहीतरी फिक्स आहे. Awesome. नाही अजून प्लेयर आहे. Marked a location. मारला का? अरे मार. वाचलं. अरे समजत नाही रे त्याच काय म्हणता. भालू घेतला नाही का रे मी? Help! कोण आहे रे? Help! खतरनाक रिफ्लेक्स आहे. कुठे आहे तो? तिथं नसणार तो. अरे यार किल जात होता म्हटलं साला. 7 सेकंद मी चाललो. हा भेटला. हेल करता ना डायरेक्ट पडे जा. हे कुठं? Marked a location. मी ओपन मध्ये आलो तर मला धरते ते.
हा, सोड सगळं. किती आता स्टेज आहे मग ते सर्व. कुठे आहे रे ते बाकीचे? Awesome. इथंच आहे का? Danger ahead. Victory belongs to us. Awesome. पुढे झालं रे.